नागरिकांनो, लोकशाहीचा पाया म्हणजे मतदानाचा हक्क आणि हा हक्क मिळवण्यासाठी अनेकांनी त्याग केला आहे. आज आपल्याला तो हक्क सहज उपलब्ध आहे, पण तो वापरणे ही आपली जबाबदारी आहे. एक मत छोटं वाटू शकतं, पण तेच मत देशाचं भविष्य घडवतं. चांगलं प्रशासन, सुरक्षित समाज आणि उज्ज्वल भविष्यासाठी तुमचं मत अत्यंत महत्त्वाचं आहे. मतदान न करता कोणतीही बदलाची अपेक्षा करू शकत नाही. त्यामुळे या निवडणुकीत घराबाहेर पडा, मतदान केंद्रावर जा आणि निर्भयपणे, निपक्षपातीपणे आपला मतदानाचा हक्क बजावा. चला आपण सर्वजण मिळून ठरवूया, मी मतदान करणार, कारण माझं मत माझा आवाज आहे. धन्यवाद. टीम नांदेड हब.